भाजपच्या सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ. जास्तीत जास्त सदस्य नोंदणीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईनची सुविधा भाजपने सुरू केली असून त्याचा फायदा घेत कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त सदस्यांची नोंदणी करावी आणि पक्ष संघटना मजबूत करावी असं प्रतिपादन राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. रक्षाबंधनाचा संदर्भातला कार्यक्रम आहे, त्याच्याबद्दल गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला मतदान मिळणार आहे, या सगळ्या गोष्टीतून आम्हाला मतदान मिळणार आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी असतील, त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, त्या दोघांनी असं ठरवलं आहे की महिलांचा सन्मान केला गेला पाहिजे आणि त्या सन्मानाच्या दिशेने प्रत्येक पाऊल उचलत आहे हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. या सर्व गोष्टी लोकांना महिलांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही महिला कार्यकर्त्यांबरोबर आपल्या असणाऱ्या इतर कार्यकर्त्यांची सुद्धा आहे. कणकवली येथील मातोश्री मंगल कार्यालयात भाजपच्या सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ राज्यमंत्री चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला, त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपचे जिल्हा सरचिटणीस अतुल काळसेकर, अतुल रावराणे, माजी आमदार राजन तेली, संदेश पारकर, सौ राजश्री धुमाळे, जयदेव कदम आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. आजचा कार्यकर्त्यांचा मेळावा बूथ अध्यक्षांनी 25 अशा प्रकारचा आणि सभासद नोंदणी हा कार्यक्रम आदरणीय म्हणजे पक्षाच्या वतीने आपल्याला दिला जातो. मी आपल्या सर्वांना एकच विनंती करेन की आता राज्यात केंद्रात ज्या पद्धतीने आता जी हवा चालू झालेली आहे या निमित्तानं भैरी भवानी फाउंडेशनच्या वतीनं अतुल रावराणे आणि दीपक सांडव यांच्या सहयोगाने कार्यकर्त्यांना चव्हाण यांच्या हस्ते मोफत रेनकोट वाटप करण्यात आलं. देशामध्ये सर्वात जास्त प्राथमिक सदस्य असणारी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी ही आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. 11 कोटीपेक्षा जास्त सदस्य देशामध्ये भारतीय जनता पार्टीची झाली आहे. भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा 3 वर्ष त्या सर्व गोष्टीला प्रक्रियेला पूर्ण झाली, त्यामुळे नव्याने सदस्य काढण्याचा अभियान सुरू केलेलं आहे. त्यामध्ये 8980808080 हा नंबर डायल करायचा आणि नंतर त्यानंतर आपली पूर्ण माहिती त्यामध्ये द्यायची. ते दिल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य होऊ शकतो. 25 सदस्य जो व्यक्ती करेल, जो कार्यकर्ता करेल, त्याला सक्रिय सदस्य म्हणून येणाऱ्या काळामध्ये संबोधलं जाईल. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या रचनेमध्ये संघटनात्मकदृष्ट्या या कामाला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने कार्यकर्त्यांना सर्व ठिकाणी मतदार नोंदणीचं सुद्धा आवाहन केलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदार कसे नोंदवले जातील त्यासाठी संयुक्त कार्यकर्त्यांनी करावा आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीची आता नोंदणी होते. त्या दोन्ही नोंदणीमध्ये आपण मतदारांना आवाहन करून जास्तीत जास्त नोंदणी कशी होईल याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यावं. अशा प्रकारचं आवाहन जिल्हास्तरीय कार्यकारिणीमध्ये, तालुकानिहाय असणाऱ्या कार्यकारिणीमध्ये अशा सर्व ठिकाणी होत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा या सर्व गोष्टीला आज या कणकवली तालुक्यामध्ये सुद्धा सुरुवात झाली आहे. कार्यकर्ते घराघरामध्ये जाऊन विस्तारक म्हणून येणाऱ्या काळामध्ये योजना पूर्ण करण्याच्या दिशेने पावलं उचलतील आणि जास्तीत जास्त सदस्य भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्गामध्ये करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना आणि भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी सिंधुदुर्ग वासियांना मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.